स्टुडंट्स, दिस अक्षय अगेन युअर फिजिक्स टीचर. लास्ट लेक्चरमध्ये आपण म्हणजे इथून मागे जेवढे लेक्चर झाले मे बी 11 or 12 त्यात आपण इंटरफरन्स, पोलरायझेशन वगैरे ह्या गोष्टी बघितल्या, हायगन प्रिन्सिपल वगैरे सगळे बघितले. तर आत्ता जो आपण पॉईंट शिकणार आहे डिफ्रॅक्शन, दिस इज द लिमिटिंग केस फॉर इंटरफरन्स. जे आपण इंटरफरन्सला शिकलो तेच आपण डिफ्रॅक्शनमध्ये शिकणार आहे. फक्त काय लिमिटिंग केस आहे. लिमिटिंगचा अर्थ काय असतो? एकदम एक्स्ट्रीम केस. तर समजून घेऊ डिफ्रॅक्शन नेमकं काय असतं. समजा फॉर एक्झाम्पल मी काय केलं, एक कार्डबोर्ड घेतला असा आणि त्याला एक मोठं असं होल आहे, ओके, आणि इकडून एक बल्ब मी ऑन केला असा सोर्स. तर इथून अशी लाईट सगळीकडे पसरेल आणि इथं जर मी एक स्क्रीन प्लेस केली अशी, प्लेस अ स्क्रीन हिअर, ह्याच्यातून व्यवस्थित एवढीच लाईट फक्त काय होईल, पलीकडे पास होईल. ह्याला जर तुम्ही स्टडी केला व्यवस्थित, ह्याचं जर क्रॉस सेक्शन बघितला कट करून इथून असं आपण, तर हा जो होल दिसतोय त्याचा सेक्शन हा असेल. आणि ही जी लाईट येते आपण समजू खूप लांबून येते वगैरे, तर तिचे काहीतरी वेवफ्रंट असणार आहेत असे, बरोबर. हे असे वेवफ्रंट, त्यानंतर हे असे तयार होणार आणि इथले ब्लॉक होणार वेवफ्रंट्स, आणि फक्त हे एवढेच वेवफ्रंट पुढे पास करणार. कळतंय का? जे अशी लाईट येत होती तिथले एवढीच लाईट पुढं पास झाली. म्हणजे ह्याला आपण काय म्हणू शकतो, रेक्टिलिनियर प्रोपगेशन ऑफ लाईट. म्हणजे इथे गेल्यावर लाईट काय बेंड वगैरे नाही झाली, सरळ जशी येत होती तशी, आणि इकडून जे सरळ येत होते त्यांना काय केलं, याने ब्लॉक केलं, ओके. बट आता लिमिटिंग केसबद्दल विचार करू आपण. हे जे होल दिसतं ह्याचा काहीतरी डायमीटर असेल. ह्या डायमीटरला मी काय म्हणतो, ए डायमीटर म्हणतो, ओके. इथं जर मी तोच कार्डबोर्ड ठेवला आणि ह्याचं डायमीटर खूप छोटं गेलं असं, एकदम छोटं, म्हणजे एवढं छोटं आहे की दिस डायमीटर इज कम्पेरेबल टू द वेवलेंथ ऑफ दिस लाईट. आणि त्यावेळी जर मी मागं स्क्रीन प्लेस केली अशी, तर ही एवढीच लाईट जात नाहीत. ॲक्च्युली हा पूर्ण पार्ट जो आहे तो इल्युमिनेट होतो, उजळतो हा पूर्ण पार्ट, आणि त्याच्यावर काय होतात, असे बँड दिसतात. कळलं? जे एकदम ब्लरी असतो हा, पण आपल्या लॉजिकप्रमाणे काय व्हायला पाहिजे होतं की लाईट सरळ पुढे जायला पाहिजे, त्यामुळे एवढीच लाईट पुढे जायला पाहिजे होती, पण एवढीच जात नाही. हे पूर्ण सगळं उजळतं आहे. आणि ह्या केसला आपण काय म्हणतो, डिफ्रॅक्शन. तर ह्या केसमध्ये काय होतं, हा जो दिसतोय पार्ट तुम्हाला, तर ह्याचा डायमीटर एकदम छोटा आहे आणि कम्पेरेबल टू लॅम्बडा आहे, करेक्ट. इथून जेव्हा समजा प्लेन वेवफ्रंट येईल, लांबून कुठंतरी इन्फिनिटीवर आहे समजा, तर ही जी छोटी स्लिट दिसते ही एक सेकंडरी सोर्स म्हणून ॲक्ट करणार, आणि इथं स्वतःचे काय बनवणार, सेकंडरी वेवलेट्स तयार करणार. आणि त्यामुळे लाईट जी आहे ऑल डायरेक्शन्समध्ये काय होणार, पसरणार, बरोबर. इथं जर समजा इथं काहीच नसतो होल, तर हा शॅडो रिजन असता, म्हणजे इथं पूर्ण सावली असते. तर इथं लाईट काय झाली, स्प्रेड झाली, स्प्रेडिंग इन शॅडो रिजन. कळतं? इथं प्लेन वेवफ्रंटच राहिला, कारण हे जे डायमेन्शन आहे ह्या डायमेन्शनला अपर्चरसुद्धा म्हणतो आपण. हे अपर्चर खूप मोठं आहे, त्यामुळं व्यवस्थित वेवफ्रंट येतात, म्हणजे प्लेनरच राहतात. इथं हे अपर्चर खूप लहान आहे, दॅट इज कम्पेरेबल टू दी वेवलेंथ ऑफ दिस लाईट. त्यामुळं काय होतं, इथं सिलेंड्रिकल किंवा स्पेरिकल वेवफ्रंट सुरू होतात. त्यामुळे लाईट सगळ्या बाजूला पसरते, त्यामुळे इथून ही सगळ्या बाजूला अशी जाते, ओके. ही लिमिटिंग केस आहे, म्हणजे हे ह्याच वेळी घडू शकतं जेव्हा अपर्चर ही वेवलेंथच्या
एकदम कम्पेरेबल आहे. मे बी तुम्ही स्कॅटरिंग तुम्हाला मे बी असेल, हायर एज्युकेशनमध्ये असेल कुठेतरी, स्कॅटरिंगमध्ये तेच असतं. हे जे मॉलिक्युलचं जे डायमेन्शन आहे ते जर त्याच्या वेवलेंथशी कम्पेरेबल असेल तर ते त्याला स्कॅटर करतं. म्हणून ब्लू लाईट ज्याची वेवलेंथ खूप कमी आहे ते पहिल्यांदा खूप लवकर स्कॅटर होतं आणि रेड लाईटला स्कॅटर करायला खूप वेळ लागतो. येतं लक्षात. ह्या दोन गोष्टी म्हणजे डिफ्रॅक्शन तुम्हाला क्लिअर असू दे. डिफ्रॅक्शनला तुम्ही अजून एक डिफाईन करू शकता की डेविएशन फ्रॉम इट्स रेक्टिलिनियर प्रोपॅगेशन प्रॉपर्टी. कळतं. इथं रेक्टिलिनियर प्रॉपर्टी त्यानं दाखवली, इथं दाखवली नाही. इथं काय केलं त्यानं, डेविएट केलं. आणि ह्याला सुद्धा आपण काय म्हणू शकतो, डिफ्रॅक्शन म्हणू शकतो. ऑर अदरवाइज इट कॅन ऑल्सो बी डिफाईन्ड ॲज दी स्प्रेडिंग ऑफ दिस लाईट इन शॅडो रिजन इज ऑल्सो कॉल्ड ॲज डिफ्रॅक्शन. ओके, तुम्ही असं सुद्धा डिफाईन करू शकता त्याला. त्याची प्रॉपर डेफिनेशन काय बघा. बेंडिंग ऑफ लाईट रेज from sharp edges of an opaque ऑब्जेक्ट म्हणा किंवा ऑब्स्टॅकल म्हणा और अपर्चर सुद्धा म्हणा. ओके, अँड स्प्रेडिंग इन शॅडो रिजन. लाईट काय होते, बेंड होते. कुठे, शार्प एजवर. कुणाच्या, ओपेक ऑब्जेक्टच्या और ओपेक अपर्चरच्या. आणि ती कुठं पसरते, शॅडो रिजनमध्ये. दॅट इज कॉल्ड ॲज डिफ्रॅक्शन. दॅट्स ऑल. डिफ्रॅक्शनचे तुम्ही एक्झाम्पल्स वगैरे बघू शकता की जर समजा ओपेक ऑब्जेक्ट जर असा असेल, हे डिस्क असेल समजा ओपेक ऑब्जेक्ट असा. ओके, आणि ह्याचं जे अपर्चर आहे, ह्याचे जे डायमेन्शन आता खूप कमी आहे, म्हणजे अपर्चर इज कम्पेरेबल टू लॅम्बडा. तर इकडून जी ही लाईट येते अशी, समजा अशी लाईट आली सगळ्या बाजूने, तर इथूनही काय होते, अशी ही जी लाईट आली इकडं अशी, ती काय होते, बेंड होते. कुठे, शार्प एजेसवर. किंवा समजा अजून एक एक्झाम्पल घेऊ शकता जे मागाशी आपण बघितलं. इथं सॉलिड डिस्क होती, इथं म्हणजे काय, होल आहेत, त्याचं पण डायमेन्शन काय, ए म्हणजे अपर्चर. इथून जर लाईट रे आल्या अशा, तर काय होतं, इथं स्क्रीनवर अशी बाहेरच्या बाजूला डेविएट होते. ओके, ह्या गोष्टी आहेत थोड्या अपर्चरसाठी. मग अपर्चरसाठी थोडी इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत जे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. फर्स्ट पॉईंट, द साईज ऑफ ऑब्स्टॅकल म्हणा किंवा अपर्चर म्हणा, should be nearly equal to वेवलेंथ. कळतं. म्हणजे जो रेशो आहे, किंवा असं म्हणू शकता अपर्चर इज नियरली इक्वल टू वेवलेंथ, और अपर्चर डिवायडेड बाय वेवलेंथ इज नियरली इक्वल टू 1. कधी कधी ऑप्शनमध्ये हे सुद्धा म्हणजे ऑप्शन असतात क्वेश्चन्समध्ये. ओके, जर ह्याच्यापेक्षा जास्त असेल अपर्चरची साईज, तर कुठलं प्रोपगेशन दाखवणार, ते रेक्टिलिनियर प्रोपगेशन, डिफ्रॅक्शन दाखवणार नाही. ओके, सेकंड, प्रॅक्टिकली जर विचार केला आपण, प्रॅक्टिकली तर हे असं म्हणतं आहे, पण प्रॅक्टिकली जेव्हा एक्सपेरिमेंट घेतो तेव्हा अपर्चर म्हणजे लेस दॅन दर 50, समजा लॅम्बडा किती आहे, वेवलेंथ किती आहे, 6000 एंगस्ट्रॉम आहे, गुणिले 50 करून त्याच्या आत जर अपर्चर तुम्ही ठेवलं तरीसुद्धा डिफ्रॅक्शन दाखवू शकता. पण कारण कसं आहे, एक्सपेरिमेंटली तुम्ही एवढं अपर्चर साईज घेणं पॉसिबल नाही आहे तेवढं, आणि हे सुद्धा एवढं काही पॉसिबल नाही आहे. ओके, थर्ड, डिफ्रॅक्शन इज पॉसिबल in all waves
बघा, ऑल वेव्ज म्हणजे कुठल्या कुठल्या, मेकॅनिकल पण आणि नॉन मेकॅनिकल. मेकॅनिकलमध्ये आपल्याला एक वेव्ह माहिती आहे, कुठली, साऊंड वेव्ह. साऊंड वेव्हची जी वेवलेंथ असते इज मच हायर दॅन दिस इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, आणि त्यामुळे वेवलेंथ जास्त असल्यामुळे त्याचं अपर्चरसुद्धा जास्त असलं तरी चालतं. आणि अपर्चर जास्त असल्यामुळं आपल्याला रिअल लाईफमध्ये डिफ्रॅक्शन दिसतं, कळलं. म्हणून तर त्या भिंतीच्या पलीकडे आवाज जाणे वगैरे हे जे आहेत गोष्टी, या सगळ्या साऊंड वेव्हच्या डिफ्रॅक्शनमुळे होतं. ओके, नाहीतर मग ओके, एनिवे साऊंडबद्दल आपण बोलत नाही एवढं जास्त. त्यानंतर एवढे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत सध्या तरी तुम्हाला. ओके, आता नेक्स्ट जो पॉईंट आहे, डिफ्रॅक्शन हे 2 टाईपचं असतं. ओके, टाईप्स ऑफ डिफ्रॅक्शन. फर्स्ट जे आहे ते फ्रेझनल्स डिफ्रॅक्शन किंवा फ्रेझनल डिफ्रॅक्शन असं सुद्धा म्हणू शकता. हे ह्यांनी शोधून काढले, त्यामुळे त्यांची नावं दिलेत त्यांना. दुसरं जे आहे ते आहे फ्राउनहोफर डिफ्रॅक्शन. ओके, तर मी तुम्हाला सांगेन फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही नाही लक्षात ठेवायचं. फ्रेझनल्स आणि फ्राउनहोफर ह्याच्यामध्ये फक्त एकच डिफरन्स आहे. ओके, मगाशी जे आपण बघितलं होतं की सोर्स असतो, इथं मध्ये ऑब्स्टॅकल असतो आणि कुठंतरी स्क्रीन असते, बरोबर, ज्याच्यावर आपल्याला हा डिफ्रॅक्शनचा सगळा पॅटर्न आपल्याला स्टडी करायचा असतो. ओके, म्हणजे हा ऑब्स्टॅकल, हा सोर्स आणि ही स्क्रीन, कळलं. 3 गोष्टी क्लिअर आहे, सोर्स, ऑब्स्टॅकल, स्क्रीन. ऑब्स्टॅकलला कधी कधी आपण डिफ्रॅक्टरसुद्धा म्हणतो, जो डिफ्रॅक्शन करणार आहे त्याला काय म्हणतो आपण, डिफ्रॅक्टर. आणि नाहीतर कधी कधी अपर्चरसुद्धा म्हणतात त्याला. ओके, तर फ्रेझनल्समध्ये काय असतं, इन फ्रेझनल्स द सोर्स अँड द स्क्रीन आर ॲट ए फायनाईट डिस्टन्स फ्रॉम द डिफ्रॅक्टर. सोर्स आणि स्क्रीन जे आहे ते ऑब्स्टॅकलपासून फायनाईट डिस्टन्सवर आहे, म्हणजे तुम्ही मोजू शकता 1 मीटर 2 मीटर वगैरे असं. ओके, इथं काय आहे, सोर्स अँड स्क्रीन आर ॲट इनफायनाईट डिस्टन्स फ्रॉम डिफ्रॅक्टर. तर इन्फायनाईटचा अर्थ काय समजून घ्या. ओके, म्हणजे जी स्क्रीन आहे ती कशी पाहिजे, किती डिस्टन्सवर पाहिजे, इन्फायनाईट. मग त्याला जर समजा एखादा सोर्स इन्फिनिटीवर असेल आणि तर हा डिफ्रॅक्टर असेल असं. पहिल्यांदा आपण फ्राउनहोफर बघू, कारण फ्रेझनल्स आपल्याला आत्ता आपल्या स्कोपच्या बियॉन्ड आहेत. ओके, एखादा म्हणजे सन समजा इन्फायनाईट डिस्टन्सवर आहे ना, किंवा व्हेरी लार्ज डिस्टन्सवर आहे, तुम्ही तो व्हेरी लार्जसुद्धा म्हणू शकता. ओके, तर त्याचे जे वेव्हफ्रंट असतो तो प्लेनार असतो, करेक्ट आहे, कारण बीम कशी असते, पॅरल असते. आणि इथून जेव्हा इथं थडकते, ही जी स्लिट आहे खूप लहान असते, त्यामुळे काय होतं, असे वेव्हफ्रंट तयार होतात, स्पेरिकल वेव्हफ्रंट. आणि स्क्रीन तुमची कुठंतरी असणार, मग स्क्रीन इन्फायनाईटवर असेल समजा तरच हे दिसतं. मग त्यासाठी काय करतो आपण, इथे कॉन्व्हेक्स लेन्स लावतो, जेणेकरून स्क्रीन जवळ घेतली तरी हे रेस परत काय करू शकतो आपण, फोकस करून इथं स्टडी करू शकतो. मग लक्षात काय ठेवायचं आहे, ह्याच्यापासून स्क्रीन वगैरे सगळं काय करतो आपण, किती डिस्टन्स, इन्फायनाईटवर. का, तर आपल्याला प्रॉपर डिफ्रॅक्शन पॅटर्न, म्हणजे हे पॅरल बीम दिसली पाहिजे आपल्याला, आणि स्क्रीनवर तुम्ही कॉन्व्हेक्स लावून इथं पॅटर्न ऑब्टेन करू शकता व्यवस्थित. जर मी फ्रेझनल्सचा विचार केला तर इथं हा डिफ्रॅक्टर ठेवला आहे, करेक्ट, ज्याचा अपर्चर कम्पेरेबल टू वेवलेंथ, त्याशिवाय होणारच नाही डिफ्रॅक्शन. आणि इथं सोर्स आहे एकदम फायनाईट डिस्टन्सवर, म्हणजे 1 मीटर असेल, 2 मीटर असेल. आणि इथून ह्या स्लिटवर असे 2 रेज गेले. ओके, इथं गेले की काय होतं, ह्याचा जो नॉर्मल पाथ आहे स्क्रीनवर जाणारा, त्याला ते काय करतात, बेंड करतात.
पाथ काय होतो, बेंड होतो. ह्या स्क्रीनवर मग असं पॅटर्न काहीतरी दिसतो. ओके, म्हणजे स्क्रीन पण फायनाईट डिस्टन्सवर आहे, सोर्स पण फायनाईट डिस्टन्सवर आहे. फक्त हे दोन डेफिनेशन फक्त लक्षात राहू दे की फायनाईट आणि इनफायनाईट, दॅट्स ऑल. ओके, ह्यांच्यामध्ये जर समजा बोर्डाच्या दृष्टीने विचार केला तर दोन टाईप येतात, म्हणजे भरपूर असे काय त्यांच्यात डिफरन्सेस आहेत. फ्रेझनल्स बाय प्रिझमने जर तुम्ही विचार केला, इथून सोर्स जवळ असल्यामुळं वेवफ्रंट कसं असणार आहे, स्पेरिकल. त्यामुळं इन्सिडंट आणि गेलेलं सुद्धा कसं आहे, स्पेरिकल किंवा सिलेंड्रिकल. इन्सिडंट अँड रिफ्लेक्टेड वेवफ्रंट्स आर either spherical or काय म्हणू शकतो तुम्हाला, सिलेंड्रिकल. सिलेंड्रिकल कधी होतो माहिती आहे ना, सिलेंड्रिकल तेव्हा होतो ज्यावेळी लाईन सोर्स आहे. त्यामुळे ही जी स्लिट आहे, तुम्ही एक छोटा होलसुद्धा ठेवू शकता किंवा अशी एक स्लिटसुद्धा ठेवू शकता. त्यावेळी ह्या दोन्हीपैकी काहीतरी तयार होणार. इथं जर विचार केला मी, स्क्रीन किती डिस्टन्सवर आहे, इन्फायनाईट. सोर्स किती डिस्टन्स आहे, इन्फायनाईट. इथून येणारा वेवफ्रंट कसा असणार, प्लेनर असणार. आता इथं स्क्रीन आहे, ही कॉन्व्हेक्स लेन्स नाही आहे समजा इथं, तर जाताना सुद्धा इथं स्पेरिकल असलं तरी इन्फायनाईट डिस्टन्स पण जाऊपर्यंत कसा होणार तो, येताना पण प्लेनर आणि जाताना पण प्लेनर. सो इन्सिडंट अँड रिफ्लेक्टेड वेवफ्रंट्स आर प्लेनर. कळलं, हे थोडे डेफिनेशन्स आहेत, तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे. त्यानंतर आता इथे हा जर इन्फायनाईटवर जाणं असेल तर आपल्याला इन्फिनिटीवर जाऊन सोर्स आपण ऑप्टेन करू शकत नाही ना हा पॅटर्न. त्यासाठी आपण काय करतो, इथं असं कॉन्व्हेक्स लेन्स वगैरे काय काय वापरतो. त्यामुळे लेन्सेस आर यूज्ड. ह्यात लेन्स वगैरे काही यूज करत नाही, कारण सगळं काय आहे, फायनाईट डिस्टन्सवर आहे. लेन्सेस आर नॉट यूज्ड. कळलं, बेसिक. आता मी तुम्हाला ह्यातलं अजून डिफरन्स सांगत नाही भरपूर, ही एवढे पुरेस आहेत. तुम्ही डायग्राम वगैरे काढून ह्यात चांगले मार्क्स मिळवू शकता. बोर्डाची गोष्ट नंतर, पहिल्यांदा लॉजिक क्लिअर करा काय आहे नेमकं. फायनाईटवर ठेवल्यावर काय होतं, इन्फायनाईटवर ठेवल्यावर काय होतं. ओके, आता जे फ्राउनहोफर डिफ्रॅक्शन आहे, ज्याचा आपण स्टडी करणार आहे पूर्ण डिफ्रॅक्शनच्या थिअरीसाठी, कारण फ्रेझनलचा आत्ता गरजेचं नाही आपल्याला. तर फ्राउनहोफर डिफ्रॅक्शन जे आहे, आता आपल्याला क्लिअर आहे फ्राउनहोफरवर इन्सिडंट वेवफ्रंट आणि रिफ्लेक्टेड किंवा रिफ्रॅक्टेड वेवफ्रंट, बाहेर गेलेला, मी मग अशी चुकीचं लिहिलं मे बी. वेवफ्रंट जे आहेत ते दोन्ही कसे पाहिजेत, प्लेनर पाहिजेत. म्हणजे दोन्ही सोर्स आणि स्क्रीन दोन्ही कशावर पाहिजेत, इन्फायनाईट डिस्टन्सवर पाहिजे. ओके, तर इन्फिनिटीवर तुम्ही स्टडी न करता आपण लेन्सेसचा वापर करू शकतो. म्हणजे समजा मी तुम्हाला म्हटलं ही एक स्लिट आहे अशी, आता मी थोडं एनलार्ज करून घेतो बरं, काही एवढी मोठी नसते स्लिट. ओके, ह्या स्लिटची नाव आहेत ए आणि बी. ओके, या दोघांना मी कनेक्ट करतो असं, सेंटरपासून अशी एक लाईन ड्रॉ करतो. आता सोर्स तुम्ही इन्फिनिटीवर कायम सूर्यासोबत स्टडी नाही करू शकत, त्यामुळे सोर्स तुम्हाला फायनाईटवरच ठेवायला पाहिजे कुठंतरी. आणि तो सुद्धा कसा पाहिजे, मोनोक्रोमॅटिक. आपण लास्ट टाईम शिकलो आहे, मोनोक्रोमॅटिक नसेल तर काय होतं, कलर्ड आणि ब्लर पॅटर्न तयार होतो, कारण वेवलेंथ प्रत्येक कलरचे वेगवेगळे आहेत. मग इथून असं जर येत असेल रेज तर तो शेवटी फ्रेझनल्स डिफ्रॅक्शन झाला. फ्राउनहोफर करण्यासाठी आपण काय करतो, आपण इथं यूज करतो काय म्हणतात त्याला, कॉन्व्हेक्स लेन्स. आणि ह्याच्या फोकल प्लेनवर हा सोर्स ठेवतो, जेणेकरून इकडून जेव्हा रेज जातात असे, हे सेटअप सांगतो मी सगळा, तेव्हा काय होतं, सरळ असे पुढे जातात. ओके, आणि तुम्हाला आपण काय केलं, ह्या स्लिटला फक्त फसवलं आहे की कुठून येतो हा पॅटर्न, म्हणजे सगळं इन्फिनिटीवर आपल्याला माहिती आहे ते सगळं काय केलं आहे आपण. त्यामुळं हा जो वेवफ्रंट आहे हा कसा आहे, प्लेनर. इजंट इट, बेसिक. तर इथून गेल्यावर, इथून जेव्हा पुढं जाईल
त्यावेळी समजून घ्या. आता डिफ्रॅक्ट होतं म्हणजे सगळेच होतात असे नाहीत, जे नॉर्मली जाणार होते ते सुद्धा पुढे जातातच की, सगळेच बेंड व्हायला पाहिजे असं काही नाही. आणि मी स्क्रीन आहे तर स्क्रीनसुद्धा तुम्ही इन्फिनिटीवर ठेवण्यापेक्षा तुम्ही इथं सुद्धा एक काय यूज करू शकता, रेस्ट इन पीस टू माय डायग्राम्स. हो, तुम्ही तर काय करू शकता, कॉन्व्हेक्स लेन्स वगैरे यूज करू शकता. ओके, जेणेकरून तुम्ही आणि ह्या कॉन्व्हेक्स लेन्सच्या फोकल प्लेनवर तुम्ही काय करू शकता, इंटरफरन्स पॅटर्न. कारण इथून आता बाहेर येणार सुद्धा कसं असणार आहे, प्लेनर असणार आहे. त्यामुळे इथं ते काय करणार तुम्ही असं बेंड करून ठेवणार. आता बघा, पहिल्यांदा आपण जे अनडेव्हिएटेड जाणार आहे त्यांचा विचार करू. ही जी अशी जाणार आहे, ओके, ती इथं असे काय होतील, कॉन्व्हर्ज होतील, बरोबर का. ॲट पॉईंट ओ म्हणू आपण याला. ओके, आणि काय होतं, थोडे रेज इथं बेंडसुद्धा होतात असे. ओके, आणि बेंड झाल्यानंतर ही सेंटर लाईन आहे ना, इथं जाऊन असे कॉन्व्हर्ज होतात. आता ही जी बेंडिंग आहे, हा अँगल किती आहे, थिटा, आणि हा जो पॉईंट आहे त्याला पी म्हणतो. मग हा पी मॅक्झिमा असू शकतो और मिनिमा असू शकतो, काही असू शकतो. पण ओ जो आहे इथं जर तुम्ही चेक केलं तर प्रत्येक वे जो येत आहे हा इक्वल डिस्टन्स ट्रॅव्हल करतो आहे. ओके, इंटरफरन्समध्ये आपण बघितलं होतं, जेव्हा दोन स्लिट आपण लावतो अशा स्क्रीनवर, त्यावेळी ह्या सेंटरला दोघंसुद्धा सेम डिस्टन्स ट्रॅव्हल करतात. पण ॲट पॉईंट पी ह्यानं थोडा कमी डिस्टन्स आणि ह्यानं थोडा जास्त डिस्टन्स, त्यामुळे दोघांच्यात पाथ डिफरन्स येतो. आणि या पाथ डिफरन्स ठरवतो की तो मॅक्झिमा आहे की मिनिमा आहे. तर ते सिमिलरली इथं सुद्धा हे जे रेज आहेत ते सेम, त्यामुळे इथं पाथ डिफरन्स किती आहे, 0. त्यामुळं हा कसा असतो, सेंट्रल ब्राईट असतो, एकदम ब्राईट. ह्याची इंटेन्सिटी मॅक्झिमम असते. आता इंटरफरन्समध्ये मॅक्झिमम इंटेन्सिटी कशी असते बघितली आपण, कॉन्स्टंट असे ब्राईट डार्क बनत जातात. पण इथं कसं होतं, इथं एकदम ब्राईट बनतो मध्ये आणि त्याची इंटेन्सिटी अशी कमी होत जाते बाजूला. ओके, तर हा जर अँगल थिटा असेल तर मी ह्याला काय करू शकतो, असा की वेवफ्रंट ड्रॉ करू शकतो असा ह्या रेजना, आणि हा अँगलसुद्धा काय म्हणू शकतो मी, थिटा. कळतं आहे तुम्हाला. आय होप तुम्हाला सेटअप लक्षात आला असेल की सोर्स यूज केला आहे मोनोक्रोमॅटिक, त्यानंतर लेन्स जेणेकरून आपल्याला वेवफ्रंट कसा बनवायचा, प्लेनर. त्यानंतर आपल्याकडे काय, हा डिफ्रॅक्टर आहे, डिफ्रॅक्टर ज्याचा अपर्चर कम्पेरेबल टू वेवलेंथ आहे. त्यानंतर इन्फिनिटीवर त्याला स्टडी करण्यापेक्षा, कारण हे पुढं जाऊन तसंच इन्फिनिटीवर जाणार आहे हे असं, त्यामुळे त्याला स्टडी करण्यासाठी आपण काय यूज करणार, कॉन्व्हेक्स लेन्स. ओके, दिस इज वॉट युअर सेटअप फॉर फ्राउनहोफर डिफ्रॅक्शन. त्यानंतर आपण त्याचा ॲनालिसिस करू. मगाशी जी आपण डायग्राम बघितली फ्राउनहोफर डिफ्रॅक्शनच्या एक्सपेरिमेंटल सेटअपची, त्याचाच एक छोटासा पार्ट, म्हणजे इकडे सोर्स, कॉन्व्हेक्स लेन्स वगैरे सगळं काढलं आहे आपण. आणि कारण आपल्याला आता लक्षात आलं आहे की येणारा वेवफ्रंट कसा आहे, प्लेनार. इथून पुढचा आपल्याला डिस्टन्स इम्पॉर्टंट आहे. आता बघितलं आपण डिफ्रॅक्टर जो असतो, डिफ्रॅक्टर त्याचं जे डायमेन्शन असतं त्याला काय म्हणतो आपण, अपर्चर. ओके, तर इथं डिफ्रॅक्टरची जी स्लिट आहे ए बी, हे रेक्टँग्युलर असेल तर हा वेवफ्रंट म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता, ती डिस्कशन आपण नंतर करू. फक्त काय लक्षात ठेवू की इथं स्लिट ए बी आहे, त्याचं सेंटर ओ आहे आणि याचं डायमेन्शन काय, ए. त्यामुळे हा किती असणार, a/2. क्लिअर आहे. इथून जे वेवफ्रंट येतील, तुम्ही काय केलं इथं ॲट पॉईंट, आता हा ओ आहे तर मी याला PO घेतो, पॉईंट ओ. तर इथं डेल्टा किती असणार, 0. आणि हा कसा असणार, सेंट्रल ब्राईट. क्लिअर आहे ना. कारण जेव्हा डेल्टा 0 असतो म्हणजे पाथ डिफरन्स डेल्टा एक्स जेव्हा 0 असतो, लक्षात आहे ना,
डेल्टा फाय इज इक्वल टू 2π/λ इंटू डेल्टा एक्स. हा जर 0 असला तर डेल्टा फायसुद्धा किती असणार? 0. डेल्टा फाय 0 असताना कॉस डेल्टा फाय किती होतो? 1. म्हणजे आपण इंटेन्सिटीची इक्वेशन बघायचो आय मॅक्सची, आठवते का? किंवा इंटेन्सिटी कशी लिहायचो आपण? 4I0 इंटू कॉस स्क्वेअर डेल्टा फाय डिवायडेड बाय 2. हे आपण बघितलेलं, आठवते का बघा? ह्यात जर ह्याची व्हॅल्यू 1 असेल तर मग इंटेन्सिटी मॅक्झिमम मिळेल ना 4I0. त्यामुळे इथं पाथ डिफरन्स 0 असल्यामुळं तुम्हाला कसला बँड मिळतो? सेंट्रल ब्राईट. ओके, सेंट्रल ब्राईट स्पॉट दिसतो तुम्हाला इथे मोठा. ओके, थोडं डायमेन्शन समजून घेऊ. हा जो डिस्टन्स आहे हा खूप कमी आहे आणि आपल्याला माहिती आहे स्लिट टू स्क्रीन डिस्टन्स आपण कसं लिहितो? कॅपिटल डी न लिहितो. त्यामुळं हा सुद्धा जो डिस्टन्स आहे ह्याला तुम्ही काय करणार? नियरली इक्वल टू, कारण हा खूप जवळ असल्यामुळं हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स तुम्ही इक्वल म्हणू शकता नियरली. आणि हा डिस्टन्स कशाच्या इक्वल पाहिजे? फोकल लेंथ ऑफ दिस लेन्स. तरच इथं तुम्हाला पॉईंट दिसेल ना. तर फोकल लेंथवर नसेल तर इथं मे बी असा बँड दिसेल किंवा इथं लांब गेल्यामुळे इन्व्हर्टेड दिसेल काहीतरी. इथे लक्षात. त्यामुळे फोकल लेंथवर पाहिजे. त्यानंतर हा जो डी डिस्टन्स आहे दिस मस्ट बी व्हेरी मच लार्जर दॅन दिस अपर्चर. हे आपण इंटरफरन्समध्ये सुद्धा बघितलं होतं. ओके, आता काय झालं? थोडे रेज असे बेंड झाले, बरोबर, मग असे बघितल्याप्रमाणे. आणि हा इथं गेला. हे किती अँगलवर आहे? थीटा. आता इथं थोडं बेंड होतं पण मी समजून घेत आहे. ओके, कारण हे दोघं बेंड होणार, ऑप्टिकल सेंटरमधून गेलेलं तसंच जाणार. त्यामुळे ह्याचा वेवफ्रंट जो आहे तो सुद्धा किती अँगलवर टिल्ट होणार? इन्क्लाइन होणार थीटावर. ओके, आता हा ट्रायंगल बघून घ्या. हा राईट अँगल ट्रायंगल असतो. हा दिसतोय का इथे ट्रायंगल? हा ओके, इथं पॉईंट ए आहे, हा बी आहे, याला मी सी घेतो. आणि हा जो मिडलचा पॉईंट आहे याला मी ओ घेतो. हा अँगल किती आहे? थीटा आहे, बरोबर, करेक्ट. आणि ह्याला सुद्धा असं ह्यालाच पॅरलल एक लाईन इथं ड्रॉ करतो आणि त्याला मी डी घेतो. ओके, इथला ट्रायंगल उचलून फक्त इथं लिहिला मी. आता ह्या दोन रेजमध्ये समजा इथून हा रे जाणार आहे आणि इथून हा रे जाणार आहे, त्यानंतर इथून हा रे जाणार आहे. समजून घ्या बरं काय, खूप इम्पॉर्टंट. आता हे दोन रेज कुठं तर जाऊन मीट करणार आहेत आणि तिचं जर समजा मिनिमा असेल, म्हणजे डार्क बँड पाहिजे असेल तुम्हाला, तर मिनिमासाठी आपण YDSCमध्ये बघितलं होतं, आठवते का बघा? ब्राईट जर पाहिजे असेल म्हणजे मॅक्झिमा जर पाहिजे असेल तर पाथ डिफरन्स जो आहे इट शुड बी n लॅम्बडा. डार्क पाहिजे असेल म्हणजे मिनिमम, देन पाथ डिफरन्स शुड बी 2n-1 λ/2 किंवा 2n+1 λ/2. हे बघितलं होतं. सिमिलर इथं जर तुम्हाला मिनिमा पाहिजे असेल, इथं फर्स्ट मिनिमा, तर इथं nची व्हॅल्यू 1 पुट करा. किती येते? λ/2 येतं. तर जो पाथ डिफरन्स आहे तो किती पाहिजे? λ/2. इथं जर हे दोघंजण इथं काय करत असतील? मीट करत असतील तर मिनिमा पाहिजे असेल तर पाथ डिफरन्स किती पाहिजे? λ/2. आणि जर ह्या दोघांचा विचार केला मी तर जो पाथ डिफरन्स पाहिजे ह्या दोन रेजमध्ये, अजून एकदा लक्षात ठेवा, मी जर ए आणि डीची पेअर म्हटली तर पाथ डिफरन्स किती पाहिजे? λ/2. कारण ह्या दोन रेजबद्दल बोलतो आहे, कारण हा अनडिव्हिएटेड आहे, हा डिव्हिएटेड आहे. जर मी ह्या दोन्ही डेव्हिएटेड रेजबद्दल बोलत असेल, ए आणि सी बद्दल, ह्याचा हा डबल आहे ना, तसा काय असणार? ह्याचा हा डबल असणार. त्यामुळे इथं जर λ/2 हा पाथ डिफरन्स असेल तर इथं किती असणार? λ/2 × 2, दॅट इज वाय लॅम्बडा.
त्यामुळे इथं पाथ डिफरन्स किती पाहिजे, लॅम्बडा. तर तुम्हाला काय दिसणार, फर्स्ट मिनिमा. त्यामुळे तिथं डार्क मॅट म्हणजे तुम्हाला सेंट्रल ब्राईट माहिती आहे, सेंट्रल आहे. त्यानंतर जर फर्स्ट मिनिमा पाहिजे असेल तर इथला पाथ डिफरन्स किती पाहिजे, लॅम्बडा. मी पूर्ण स्लिटबद्दल बोलतो. आता ह्या पूर्ण स्लिटचं जे अपर्चर आहे त्याचं डायमेन्शन काय आहे, ए. हा अँगल किती आहे, थिटा. त्यामुळे हा जो पाथ डिफरन्स दिसतोय तुम्हाला तो तुम्ही साइन थिटा वापरून करू शकता ना. असं म्हणू शकतो तुम्ही, साइन थिटा इज इक्वल टू BC अपॉन E. आणि BCला आत्ताच आपण काय म्हणलं, मिनिमा पाहिजे असेल तर लॅम्बडा असायला पाहिजे. ओके. जर दुसरा मिनिमा पाहिजे असेल तर इथं किती पाहिजे, 2 लॅम्बडा पाहिजे. तिसरा मिनिमा पाहिजे असेल तर किती पाहिजे, 3 लॅम्बडा पाहिजे. ओके. त्यामुळे इथं तुम्ही n लॅम्बडा लावू शकता. वर पाहिजे असेल तर प्लस, खाली पाहिजे असेल तर मायनस अपॉन ए. येते लक्षात. त्यामुळं फॉर मिनिमा साइन थिटा इज इक्वल टू प्लस मायनस n लॅम्बडा डिवायडेड बाय ए, और ए साइन थिटा इज इक्वल टू प्लस मायनस n लॅम्बडा. हे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. हे कळलं का लॉजिक दोघं, म्हणजे नसेल कळलं तर परत आहे. बघा हा जो डिस्टन्स आहे, मिड पॉईंट आहे ना ओएचा, त्यामुळे हा जर पाथ डिफरन्स असेल, काहीतरी असेल समजा, तर त्याच्या डबल हा पाहिजे. ह्या दोघांमध्ये पाथ डिफरन्स मिनिमा येण्यासाठी किती पाहिजे, लॅम्बडा बाय 2. ह्या दोघांमध्ये किती पाहिजे, लॅम्बडा. कळलं, कारण ह्याचा हा डबल होणार. इथे लक्षात बघा ना, लेंथ इथे डबल झालेली दिसेल तुम्हाला. क्लिअर. इफ आय टॉक अबाउट फॉर मॅक्झिमा, जर मला मॅक्झिमाबद्दल बोलायचं असेल तर मी डायरेक्टली लिहितो इथं, ए साइन थिटा इज गिवन ॲज प्लस मायनस 2n+1 लॅम्बडा बाय 2. इथे लक्षात. ह्याच्यावर सिम्पल ट्रिक सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवायचं. मिनिमासाठी जर पाहिजे असेल तर तो असतो इवन मल्टिपल ऑफ लॅम्बडा बाय 2. म्हणजे इथं बघा ना, हे लॅम्बडा बाय 2, लॅम्बडा, 2 लॅम्बडा, 3 लॅम्बडा, 4 लॅम्बडा. 2 लॅम्बडा जे आहे त्याला तुम्ही 4 इंटू लॅम्बडा बाय 2 म्हणू शकता. लॅम्बडा जे आहे ते 2 इंटू लॅम्बडा बाय 2 म्हणू शकता. 3 लॅम्बडा आहे त्याला 6 इंटू लॅम्बडा बाय 2 म्हणू शकता. म्हणजे 2, 4, 6 कसले मल्टिपल आहे ते, इवन मल्टिपल. तिथं काय तयार होणार, मिनिमा तयार होणार. लक्षात ठेवायचं, हे ह्याच्या उलट आहे बरोबर YDSC. मॅक्झिममबद्दल जर बोलत असेल मी तर दॅट इज सिम्पली ऑड मल्टिपल्स ऑफ लॅम्बडा बाय 2. ओके. जर मी 0 पुट केला समजा, 0, तर किती येतो हा, सिम्पली नाही, ॲक्च्युली तुम्हाला इथं n इज इक्वल टू 0पासून स्टार्ट करायला लागणार. एक मिनिट, तुमच्या बुकमध्ये काय दिले बघू आपण. चालेल. तर मग मॅक्झिमासाठी काय होणार आहे, लॅम्बडा बाय 2. ओके. त्यानंतर 3 लॅम्बडा बाय 2, त्यानंतर 5 लॅम्बडा बाय 2. हे सगळे कसले मल्टिपल आहेत, ऑड मल्टिपल. कळतं. त्यामुळे तुम्ही ऑड मल्टिपलनं सुद्धा करून सिम्पली एवढंच लक्षात ठेवा. पुढे एक्झाम्पल्समध्ये आपल्याला लक्ष लागणार आहे इवन मल्टिपल आणि ऑड मल्टिपल. दॅट्स ऑल. तुम्हाला ह्यातलं ही फॉर्म्युले वगैरे लगेच लक्षात राहतील, कारण इथून बघा ना, पहिल्यांदा आपण YDSC बघितला, त्यानंतर फ्रेझनल्स बायप्रिझम बघितला, त्यानंतर हे बघतो आहे. आणि ह्यांच्यात जर फॉर्म्युले वेगवेगळे असते तर आपल्याला सोपं झालं असतं, पण सगळ्यांचे फॉर्म्युले कन्फ्युजिंग आहेत. म्हणजे कुणाचा मिनिमा हा दिसतो आहे, कुणाचा मॅक्झिमा तो दिसतो आहे, डी थिटा वगैरे आपण बघितलं होतं. डोंट वरी. काय करायचं, सगळं सोडवून झालं, सगळी प्रॅक्टिस झाली की शेवटीला एका पेजेसवर हे सगळे फॉर्म्युले लिहून चिटकवायचे कुठेतरी. हा तुम्हालाच प्रॉब्लेम नाही, हा कितीही जिनियस मुलगा असला तरी आपण काही मेमरी कार्ड नाही ना हे सगळं लक्षात ठेवायला. ओके. त्यामुळे हे
विसरणार आहे तुमचं, हे ठरवून चला. आपल्याला फक्त काय लक्षात ठेवायचं की प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात ते फॉर्म्युला बघितल्यावर, तेवढं आपल्याला महत्त्वाचं. इवन मी सुद्धा विसरणे फॉर्म्युला, कोणीही असू दे. त्यामुळे एवढं टेन्शन नका घेऊ या फॉर्म्युल्यांचं वगैरे. हे फॉर्म्युले तुम्हाला जर दिले मी आत्ता लिहून, तर ते तुम्हाला लगेच कुठल्या क्वेश्चनमध्ये वापरता येतात का हे महत्त्वाचं. क्वेश्चन दिला आहे मग फॉर्म्युला आठवत नाही वगैरे, त्या गोष्टी होणारच तुमच्यासोबत. पण फॉर्म्युला जर दिला तर तो वापरून तुम्हाला सोडवता येतं का, हे लॉजिक क्लिअर आहे का, ह्या गोष्टी तुम्ही स्वतःला विचारले गेल्या पाहिजे. ओके. आता जे आपण हे दोन्ही फॉर्म्युले बघितले त्याच्यामध्ये आपण साइन थिटा वगैरे यूज केले बघा. पण ह्याच्या अगोदर आपण एक कंडिशन बघितली होती. स्लिट टू स्क्रीन डिस्टन्स इज व्हेरी मच लार्जर दॅन दी अपर्चर. आणि अशा वेळेला होतं काय की साइन थिटा असेल किंवा टॅन थिटा असेल, सगळ्यांची व्हॅल्यू किती होते, थिटा. ओके. आणि इथं जर बघितलं तुम्ही, हा जो पॉईंट पी दिसतोय हा समजा याचा डिस्टन्स वाय आहे इथून. ओके. तर बघा हा ट्रायंगल दिसतो इथून, ह्याच्यात अपोजिट साईड किती आहे वाय, आणि ॲडजेसंट साईड किती आहे डी. तर तुम्ही म्हणाल ही डी आहे सर, ही कशी, हा डिस्टन्स खूप कमी आहे, एकदम छोटा डिस्टन्स आहे. त्यामुळे तुम्ही अप्रॉक्सिमेटली म्हणू शकता, सगळं अप्रॉक्सिमेशनवर चालते. त्यामुळं टॅन थिटा विल बी वाय अपॉन डी, बरोबर का. आता आपल्याला माहिती आहे की पाथ डिफरन्स जो आहे तो आपण कसा लिहितो, ए साइन थिटा. साइन थिटा थिटाच्या इक्वल आहे, त्यामुळे तुम्ही त्याला अप्रॉक्सिमेटली ए थिटा म्हणू शकता, बरोबर. ही फर्स्ट. सेकंड, ऑल्सो टॅन थिटा इज इक्वल टू वाय अपॉन कॅपिटल डी, दिस इज ऑल्सो इक्वल टू अप्रॉक्सिमेटली थिटा. त्यामुळे जर तुम्ही ह्या दोन इक्वेशनला कंबाईन केला, ओके, काय येतं, डेल्टा एक्स इज इक्वल टू ए वाय अपॉन डी. पाथ डिफरन्स इज गिवन ॲज ए वाय अपॉन डी. हे आपण वाय डी एस सीमध्ये सुद्धा बघितलं होतं की डेल्टा एक्स इज इक्वल टू जो पाथ डिफरन्स असतो वाय डी बाय डी असा पण घेत होतो आपण. तुम्ही याला रिअरेंज करा ना, वाय ए बाय डी कळतं. आणि ह्याच्यावरून आपण फ्रिंज विड्थ वगैरे सगळं ठरवू आता काय असतं कसं असतं. हा फर्स्ट पॉईंट तुम्हाला लक्षात राहिलं, ग्रेट. तुम्ही काय करू शकता, याला रिअरेंज करून ठेवा. वाय इज इक्वल टू डेल्टा एक्स इंटू डी डिवायडेड बाय ए. इफ आई टॉक अबाउट मॅक्झिमा और फर्स्ट मिनिमा, मॅक्झिमा राहू दे, मिनिमाबद्दल जर विचार केला तर डेल्टा एक्स काय पाहिजे, प्लस मायनस लॅम्बडा पाहिजे. सो वाय एन्थ मिनिमा और एन्थ डार्क बँड वाय एन डीचा अर्थ कळतोय का, एन्थ डार्कचा डिस्टन्स किती असायला पाहिजे. वाय म्हणजे काय, हा डिस्टन्स आहे, सेंटरपासून किती डिस्टन्सवर पाहिजे डार्क फर्स्ट किंवा एन्थ, तर किती पाहिजे. डेल्टा एक्स जायला काय लिहिणार तुम्ही, एन लॅम्बडा लिहिणार किंवा प्लस मायनस एन लॅम्बडा डी अपॉन डी. कळलं. अजून एक जर मिनिमा घेतला पुढचा तुम्ही कुठला, वाय एन प्लस वन डी, तर किती येणार तो, प्लस मायनस एन प्लस वन लॅम्बडा डी बाय डी. आणि ह्या दोघांच्यातला जर डिफरन्स बघितला तुम्ही तर ते काय देते आपल्याला, फ्रिंज विड्थ. इट गिव्स व्हॉट, फ्रिंज विड्थ. फ्रिंज विड्थ किती येणार, फ्रिंज विड्थला आपण डब्ल्यू, मी जनरली बिटा लिहितो पण आता बुकमध्ये डब्ल्यू लिहिलं आहे. फ्रिंज विड्थ किती असणार, लॅम्बडा डी बाय डी. हा तुमचा दुसरा पॉईंट. फ्रिंज विड्थ इज गिवन ॲज लॅम्बडा डी बाय डी, नाही सॉरी तर ए आहे, अपर्चर. फाईन, एवढं काही कन्फ्युजिंग नाही. ओके. जे वाय डी एस सीमध्ये जी फ्रिंज विड्थ बघितली होती तोच फॉर्म्युला इथं पण वापरायचा. म्हणजे एक तर आपल्याला क्लिअर आहे की फ्रिंज विड्थसाठी दुसरा काही फॉर्म्युला लक्षात ठेवण्याची गरज नाही. ओके फाईन. एक मिनिट, मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगणं राहून गेलं. मे बी मी वाय डी एस सीमध्ये सांगायला पाहिजे तुम्हाला.
कुठेतरी स्टार करून व्यवस्थित लावतो. म्हणजे बुकमध्ये नाही आहे, पण अजून एक फ्रिंज विड्थ अजून एका टाईपची असते, त्याला आपण म्हणतो अँग्युलर फ्रिंज विड्थ. अँग्युलर फ्रिंज विड्थ सिम्पल आहे, काय एवढं टफ नाही. जशी ही फ्रिंज विड्थ आपण कशात मोजतो, मध्ये किंवा मायक्रॉन किंवा मीटरमध्ये मोजतो, तशी अँग्युलर फ्रिंज विड्थ मी थिटा लिहिला आहे कारण अँगलबद्दल बोलतो, ती असते λ/a. इथं λ/a डी निघून जातो कारण डी इथं गेल्यावर टॅन थिटा होतं ते. ओके, त्यामुळे काय येतं आन्सर λ/a. त्यामुळे तुम्हाला म्हणू शकेल कोणतं nth फ्रिंज, किंवा आपल्या बुकमध्ये एक एक्झाम्पल ह्याच्यावर पण सॉल्व केलं आहे वाटतं, पण नो इश्यू. हे फक्त लक्षात ठेवा, कुठंतरी मी सोडवेन आहे पुढे जाऊन, फक्त लक्षात असू दे. अँग्युलर फ्रिंज विड्थ ही कशात मोजाल तुम्ही, रॅडियन्समध्ये. म्हणजे अँग्युलर फ्रिंज विड्थचा अर्थ कळतो आहे का, ही समजा स्क्रीन आहे आणि इथं सेंट्रल आहे, सेंट्रल पॉईंट, आणि इथून इथं कुठं आहे, तर ही फ्रिंज विड्थ मोजला तर तुम्ही त्याला W म्हणता. जर ही फ्रिंज विड्थ मोजला तर त्याला तुम्ही काय म्हणता, W थिटा. ओके, किंवा समजा इथं डार्क, इथे एक ब्राईट आहे, इथे एक ब्राईट आहे, तर तुम्ही ह्याला फ्रिंज विड्थ म्हणता ना. तसंच हा जो ह्या दोघांच्यातला अँग्युलर डिफरन्स आहे त्याला आपण काय म्हणतो, अँग्युलर फ्रिंज विड्थ. हे लक्षात असू दे फक्त. तर YDSCपेक्षा थोडंसं वेगळं होतं इथं. जे मगाशी आपण बघितलं ना की स्क्रीनवर जे इथं मीट करतात येऊन, इथं काय तयार होतं, सेंट्रल ब्राईट स्पॉट तयार होतं असं काहीतरी. ओके, तर ह्याची जी विड्थ आहे ती किती असणार असं नाही विचारलं. तर आपल्याला माहिती आहे फॉर मिनिमा, कारण हा संपल्या वर काय असणार मिनिमा आणि खाली काय असणार मिनिमा. तर फॉर मिनिमा काय दिलं आपण, y = nλ/d/a. बरोबर का, बरोबर ना. मिनिमासाठी पाथ डिफरन्स कशाचा इंटिग्रल मल्टिपल पाहिजे, n लॅम्बडाचा, किंवा ऑड मल्टिपल इवन मल्टिपल्स ऑफ λ/2, म्हणजे इथे हेच येणार आहे. ओके, तर हे मिनिमासाठी असं असतं. जर मी फर्स्टसाठी विचार केला, इथल्या +1 इथं जर पुट केलं मी, फर्स्ट डार्क +1 डार्क म्हटलं मी, तर किती येतो तो λ/d/d. म्हणजे सेंट्रलपासून हा डिस्टन्स किती येतो λ/d/d. ओके, आणि y-1d म्हणजे खालचा जर बँडचा इथून इथं डिस्टन्स विचार केला मी, हा खालून, तर तो किती येणार, इथं -1 पुट केलं तर λ/d/, इथं मी डीच लिहितो सारखं, कळतं आहे. म्हणजे एक डिस्टन्स λ/d/a वर आहे आणि दुसरा λ/d/a खाली आहे, आणि ह्या दोघं जर अपोजिट असताना आपण त्यांचे काय करतो, सिम्पल ॲडिशन करतो. त्यामुळे ही जी विड्थ आहे याची, सेंट्रल ब्राईट फ्रिंजची विड्थ आहे, ती ह्याची आणि ह्याची ॲडिशन असणार. म्हणजे ह्या दोघांची ॲडिशन ती किती होणार, 2λ/d/a. ह्याला मी B म्हणतो किंवा O म्हणतो याला, सेंट्रल ब्राईट फ्रिंज, आणि हे असते डबल ऑफ आवर नॉर्मल फ्रिंज विड्थ. कळलं, हे इम्पॉर्टंट आहे. JEE क्वेश्चन आलेला आहे ऑलरेडी, हा बोर्डमध्ये त्यानंतर इन्क्लूड केला असावा मे बी, पण हे लक्षात ठेवा. ओके, ह्यानंतर पुढच्या लेक्चरला आपण कम्पॅरिझन वगैरे शिकवू YDSCचं आणि ह्याचं. पण आय होप आत्तापर्यंतच्या गोष्टी क्लिअर आहेत तुम्हाला. न्यूमरिकल्स वगैरे त्यानंतर सॉल्व करू, म्हणजे मे बी 3 लेक्चरमध्ये डिफ्रॅक्शन संपतं आहे, त्यानंतर मग रिलिक्स क्रायटेरिया वगैरे, म्हणजे 4 लेक्चर तरी होतील आपल्या याच्यावर. ओके, फाईन. हॅव अ गुड डे, स्टे होम, स्टे सेफ.